अनंतकुमार यांच्यामुळं ते झाले नाहीत असं त्यांना म्हणायचं आहे का, ते त्यांनी स्पष्ट करावं। आणि त्यांच्या परवाच्या उत्तरामध्ये ते सातत्यानं आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय आणि सहकारामध्ये काम करण्याच्या कारकिर्दीमध्ये सिद्धेश्वर परिवार हाचा मोठा हात आहे हे ते विसरलेले आहेत असं जाणवतं। कारण 1996ला ज्यावेळेस ते सिद्धेश्वर परिवाराच्या विरोधात आपटे अब्दुल पुरकर पॅनलमधून उभारले तेव्हा त्यांना सिद्धेश्वर पॅनलनी धूळ सारलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहे। परंतु 2001च्या साखर कारखान्याच्या निवडणुकीला वेळी त्यांनी जेव्हा त्यांचा विड्रॉल अर्ज अक्कलकोटचे श्री युशित बोर्डाच्या माध्यमातून आमच्याकडे पाठवला, सर्व नेत्यांना त्या ठिकाणी सोसायटी मतदारसंघात त्यांना ॲडजस्ट करणं अवघड असलं तरी मी सातत्यानं सांगून की असे नका, आपल्यातलाच एक माणूस आहे ते काम करू शकेल, जरी तो विरोधात गेल्यावेळेस पडले असतील तरी त्यावेळेस त्यांना सामावून घेतलं। पुढची 10 वर्ष सिद्धेश्वर कारखान्यावरती संचालक म्हणून ते राहिले, ते फक्त सिद्धेश्वर परिवारामुळे। 2004 पासून जे आमदारकीला निवडणूक लढवले त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सिद्धेश्वर परिवार हा त्यांच्या सोबत राहिलेला आहे, हेही ते विसरलेले दिसतात। त्याचप्रमाणे जेव्हा 2017ची सिद्धेश्वर मार्केट कमिटीची निवडणूक लागली त्यावेळेस त्यांना सगळ्या अडचणीचा प्रसंग त्या ठिकाणी जाणवला आणि पुन्हा एकदा सिद्धेश्वर परिवारासाठी त्यांनी समक्ष येऊन बोलणी केली, सिद्धेश्वर परिवाराचा पाठिंबा घेतला आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आज जे मार्केट कमिटीच्या सभापती म्हणून आहे त्यामध्ये सिद्धेश्वर परिवाराचा सहभाग मोठा आहे हेही ते विसरलेले दिसतात। त्यामुळं सिद्धेश्वर परिवाराशिवाय ते काही करू शकत असतील असं जर त्यांना काही वाटत असेल तर त्यांनी